मिगेल नाव पद्मनाभ कामत म्हणू हाव भारी सांप्रायरी आज मुंडलेलो कश्मळरी मिगेल अक्कल दुव मिगेल पशी 4 वर्ष खोडी तेद्न पुरा हट्टी भोर गरुवा गरबोन चढुव मंच काल नवे मिगेल अक्कल दुवे कई वग्गी ಹೊರಡಿಗ್ ದಾವನು ती कई चरಡು दल्ले ते चरडका वाज्जिदत नवे सकडानी पद्ना पज्जा म्हण ते चरड शिकवून दिले तशी दावनु ते चरडल उठू सकडेही मका पद्ना पज्ज म्हणचे सुर केली ती आता तुम्ही तिथलेच्या बा मका पद्ना पज्जा म्हणा पेलरी भारी खुशी बिगेल बाईले काही तशीची मळे मामळरी भारी खुशी दत्ता मका 3 चरडुव मलगडो सुरेंद्र मक तगल्प भुलचक काही इष्ट ना दैत्य म्हणू मुखा तुमका कळतले दोन्हीची वनमाला ती ಹೊರಡಿಗ್ ದಾವನು बमनल घराम तस तिन्हीचो मंजुनाथ तक्का मी मोगांतू महिनात म्हणा पोचे आणि मिगेल सून सुरेखा मक 2 नात्र सती हंगराबलीन पळे येती हन्नीची चंदना आणि नंदना म्हणून आम्ही तंक मोगांतू गोंडी आणि बाबू म्हणा पोचे मामानो त्यांनी पिवचेही येती हा येत गो महिन्यात कसं करतस त्यांनी नाव नेऊन संधी करता असती पळयती हीची मिगेल सून सुरेखा कसन मायनो तुम्ही अशी करचवे पुढे सांगिल जाल्यार हांव मेकअप कोण येत तसील नवे केदन पळयल्यार तुम्ही म्हाका अशी करचे सुरेखा तू मेकअप नातलरी भारी चंद दिसत मारायती मेकअप केलरी कोणाकय गुर्तू मेळना वही गो अम्मा तू मेकअप कोण नायलरी जन पुरा भित्ताती ते दिवस म्हाक दलपळे तशी जावचे नज गो अम्मा तू अशी आस्को मारायती बाबा कसकसेंकी उरलं मिगेल मर्याद काणका मागीर तुक 2 थप्पयती ते तुम्ही त्यांनी पिवचे येत मावनो हवता मिगेल अम्मले मेकअप काणी तुमका अनेक दिवस सांगता हे व्हिडिओक मस्त लाईक कोरनो तुमगेल सोयऱ्यांक पर शेअर कोरनो सबस्क्राईब कोन घेवनो आमकां सपोर्ट करत जायतवे तुमका अनेक व्हिडिओंत आमी मेळटती धन्यवाद